नमस्कार मित्रांनो, मी आशिष नाटळकर सुवर्ण कोकण या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर आज आपण चाललो आहे सावंतवाडीला। तर आजच्या सुवर्ण कोकण या व्हिडिओमध्ये आपण नांदगावपासून सावंतवाडीपर्यंत जो आपला महामार्ग आहे NH66 याची पाहणी करणार आहोत, जेणेकरून मुंबईवरून जे चाकरमानी येतात गणपती सणासाठी तर त्यांना त्यांचं ट्रॅव्हल प्लॅनिंग करण्यासाठी मदत होईल। तर आज माझ्यासोबत आहे प्रथमेश चव्हाण, माझा मित्र, आणि आम्ही वॅगनर गाडीने चाललो आहे। तर आपण आता इथून हायवेला लागणार आहोत NH66 नांदगाववरून। आम्ही आता देवगडवरून आलो। तर आता इथून पुढे आपण पूर्ण महामार्गाची पाहणी करणार आहोत की कोणत्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे, कोणत्या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम्स येऊ शकतात, तर त्या दृष्टीने तुम्हाला तुमचं ट्रॅव्हल प्लॅनिंग करता येईल। तर आता इथे नांदगाव फाटा आलेला आहे। इथे एक ब्रिजचं काम चालू आहे। या ठिकाणी गर्डर्स वगैरे टाकून झालेलं आहे, तर याच्यावरचं स्लॅब वगैरेचं काम आहे ते शिल्लक आहे। तर या ठिकाणी थोडासा कंजेस्टेड भाग आहे ट्रॅफिकसाठी, कारण शक्यतो जास्तीत जास्त वाहने वैभववाडी मार्गे येतात। वैभववाडी तरळा करत हायवेला लागतात आणि त्याच्यानंतर मग कणकवली, देवगड या ठिकाणी मार्गस्थ होतात। तर आता आपण हायवेला लागलो आहे। इकडे हे बॉक्सवेलचं काम चालू आहे या साईडला। इथून पुढे दोन्ही लेनचं काम बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे शक्यतो इथून जाताना काही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही। तर इथून मस्तपैकी व्ह्यू आहे पुढे रोडचा। हा बघू शकता तुम्ही। तर हा पहिला ब्रिज, इथून खालच्या बाजूने जो रस्ता जातो तो ओटो माईन वगैरे इकडे जातो रस्ता। तर आपण आता ब्रिजवरून चाललोय। ते मस्त सीन आहे, ढग वगैरे व्यवस्थित दिसतात आणि आज पाऊस नसल्यामुळे मस्त व्ह्यू दिसतोय। रस्त्याचं काम देखील व्यवस्थित झालेलं आहे। काही ठिकाणी थोडंसं डायव्हर्जन आणि प्रॉब्लेम्स आहेत, बाकी ट्रॅव्हलिंगसाठी आपल्याला ठीक आहे। इथून आता कुडाळ 48 किलोमीटर आणि कणकवली 12 किलोमीटर आहे। इकडचं हा दोन्ही लेनचं काम इथे पूर्ण झालेलं आहे। जे बससाठी जो शेड असते ती पण त्याचं पण काम मोस्टली कंप्लीट झालेलं आहे। आणि जर त्याच्या पुढे तुम्हाला टायर्सचा वगैरे काय प्रॉब्लेम असेल किंवा तुमची व्हील अलाइनमेंट वगैरे करायची असेल गाडीची, तर ते देखील तुम्ही इकडे करू शकता। या ठिकाणी पावाच्या वाडी इथे अनिल ऑटोमोबाईल्स म्हणून आहे, जिकडे 3D व्हील अलाइनमेंट, टायर पंक्चर, नायट्रोजन एअर वगैरे हे करू शकतात। हे या साईडला डाव्या बाजूला त्यांचं
गॅरेज आहे. आणि आता आपण पावाची वाडी नांदगावचा भाग सोडून आता आपण पुढे बेळणे प्रवेश करतोय. इथून पुढे बेळणे चालू होतं. तर इथला एक ब्रिज देखील पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि इथून व्ह्यू देखील एकदम मस्त दिसतोय. इथून देखील मस्त व्ह्यू मिळतोय आपल्याला. इथे दोन्ही ज्या लेन आहेत दोन्ही लेनच्या ब्रिजचं काम कंप्लीट झालेलं आहे. आता आपण बेळणे फाट्याच्या जवळपास पोहोचलोय. त्या बाजूला जय गणेश हॉटेल आहे. तर हा बेळणे फाट्यावरून जो डावीकडे रस्ता जातो तो तिवरे आणि डांबरेला जातो आणि तो तिकडून फोंडा जो आपला रोड आहे जो उमरट तिट्यावरून आतमध्ये जातो तर त्या रोडला हा अटॅच होतो. इकडे बाजूला हॉटेल आशिष आहे उजव्या बाजूला. इथे पण जेवण वगैरे व्यवस्थित मिळतं. मला जर भूक वगैरे लागली असेल तर तुम्ही नाश्ता आणि जेवण वगैरे इथे करू शकता. आणि इथून आपल्या सिंधुदुर्गातील एक प्रसिद्ध धबधबा सावडाव या ठिकाणाहून सावडावला उजव्या बाजूला रस्ता जातो. हा बघा हा इकडे सावडाव धबधबा आहे या साईडला. इथून एक हार्डली 7 ते 8 किलोमीटरवर आहे. तर एकदम आता पावसाळ्यात हा रस्ता एकदम पूर्ण फॉरेन लोकेशन वाटतंय. कुठेतरी आपण बाहेरच्या देशात फिरतोय असं वाटतंय. एवढा मस्त निसर्ग दिसतो. इकडे या बाजूला उमरट पावणादेवी मंदिर आहे. मला पण इथे जायचं आहे. बघूया आता कधी वेळ मिळतो ते जायला. तर प्रथमेश आणि मी जाऊ. तरी पूर्वी हा इथे जो मुंबई गोवा महामार्ग होता या ठिकाणी एक वळणावळणांचा रस्ता होता. या ठिकाणी भरपूर ॲक्सिडेंट्स होत होते. तर आता त्यांनी बनवताना व्यवस्थित बनवलं आहे. वळणं वगैरे भरपूर कमी केली आहेत. त्यामुळे आता थोडा सुरक्षित आहे हा रस्ता. कारण आम्ही जेव्हा 2-3 वर्षापूर्वी यायचो त्यावेळी जरा सावधपणे यावं लागत होतं आम्हाला. तर आता पण इथे उमरटच्या जवळ आलं. इथून जो हा डाव्या बाजूला रस्ता गेलाय सर्व्हिस रोड तो कोल्हापूरला जातो. तर इकडून हा रस्ता फोंडा घाट करून ह्याला जातो कोल्हापूरला जातो दादानगरी मार्गे. इकडे हा देखील ब्रिजचं काम पूर्ण झालेलं आहे. इकडून हा साकडेला रस्ता जातो. साकडेला वरून पुढे आल्यानंतर हां तुम्हाला मारुतीची जर गाडी असेल तर काय सर्व्हिस पाहिजे असेल तर
मारुतीचा शोरूम आहे. ओके. तर आता इकडून तुम्हाला जर मारुती गाडी तुमची असेल, मारुती सुझुकी, तर इथे बाजूलाच डाव्या बाजूला मारुती सुझुकीचा शोरूम आहे. या साईडला आपण उमरट तिथं क्रॉस केल्यावर लगेचच आहे. त्याच्यानंतर ह्या आगामध्ये अशोक लेलंड ह्या कंपनीचा पण शोरूम आहे, जर तुमचा ट्रक वगैरे असेल तर. त्यामुळे शक्यतो इथे गाड्यांचा वगैरे काय प्रॉब्लेम्स वगैरे झाला तर काळजी करायचं का तुम्हाला टेन्शन नाही आहे. इथून रस्ता देखील व्यवस्थित आहे पूर्ण. या देखील इथे बघा पूर्ण साईड पट्टीमध्ये ट्रक गेलेला आहे खाली. त्यामुळे शक्यतो गाडी रस्त्याच्या खाली उतरवू नका, कारण सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे इथे भरपूर चिखल झालेला आहे आणि सध्या नवीनच रस्त्याचं काम चालू असल्यामुळे साईड पट्टी देखील व्यवस्थित कॉम्पॅक्ट झालेली नाही आहे. त्यामुळे ती शक्यतो रिस्क घेऊ नका. तर आता आपण इथे जानवलीमध्ये प्रवेश करतोय. आता हा आपण हे वळण गेल्यावर इथे थोडंसं कॉजवेचं काम चालू आहे, त्यामुळे या साईडला एकच लेन चालू आहे. तिथं कडनं या ना रे बंद आणतो त्या साईडला. आता थोडीशी मळब आली आहे, त्यामुळे जरा कॅमेरा प्रॉब्लेम करतोय. डाव्या बाजूला टोयोटा, सोनक टोयोटा आणि त्याच्याच पुढे टाटाचा शोरूम आहे. आणि इथे उजव्या बाजूला नीलम कंट्री साईड हॉटेल आहे. तर इथे तुम्ही देखील हॉल टेक घेऊ शकता. आता आपण कणकवलीत प्रवेश करतोय. पाऊस चालू झालेला आहे. बारीक बारीक पाऊस चालू झाला आहे. कणकवलीमध्ये आमचं पावसाने स्वागत केलेलं आहे. सुवर्ण कोकण हे पूर्ण माहितीपूर्वक व्हिडिओ देत आहे. तर इथे देखील रोडचं काम चालू आहे, त्यामुळे या ठिकाणाहून आपल्याला सर्व्हिस रोडने जावं लागतं आहे. या ठिकाणी पुढे हा जो ब्रिज आहे, इथून हा रस्ता प्रथमेश ह्याला जातो ना, ओटो माईन मग तरंदळे वगैरे जाण्यासाठी तुम्हाला ह्या कॉजवे खालून जावं लागेल. पण सध्या ह्या कॉजवेचं काम आहे ते प्रगतीपथावर आहे, त्यामुळे तुम्हाला समोरून जानवली ब्रिजकडून युटर्न मारून यावं लागेल. तर इकडे ह्या कॉजवेच्या बाजूलाच डाव्या साईडला मारुती सुझुकीचा शोरूम आहे. आमची गाडी देखील आम्ही इथेच सर्व्हिसिंग करतो. आणि त्याच्याच बाजूला यामाचा देखील शोरूम आहे. सापळे ऑटो इथून येत नाही रे, हे असा होता म्हणून. सापळेंचा देखील शोरूम आहे यामाचा. तर आपण आता इथून कणकवलीत एंट्री करतोय. आता पुढे जानवली ब्रिज आहे. इथे देखील रोडचं काम चालू आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो इथे ट्रॅफिकचा. आणि आता कालच एक ब्रिजचं काम
करताना पडलेला आहे ब्रिज, त्यामुळे तो आता रिपेअर होईपर्यंत प्रॉब्लेम होऊ शकतो ट्रॅफिकचा भरपूर. तर हा कणकवली शहराच्या वरून जाणारा ब्रिज आहे. तुम्हाला कणकवली शहरात जायचं असेल तर आपण डाव्या साईडच्या सर्व्हिस रोडने जाऊ शकता. आणि इन केस फ्युचरमध्ये जेव्हा हा रोड होईल त्यावेळी कुडाळ वगैरे जाण्यासाठी गोवा, कुडाळ, सावंतवाडी तर तुम्ही फ्लायओव्हर यूज करू शकता. कणकवली शहरात या गणेशोत्सवामध्ये ट्रॅफिकचा भरपूर प्रॉब्लेम होऊ शकतो. हे बघा, कोणती पूर्वसूचना न देता एकदम मध्ये चालले आहेत गाडीच्या समोर. इथे ही भिंत मागील 10 दिवसांपूर्वी पडलेली होती. आता त्याचं काम चालू झालेलं आहे आणि व्यवस्थित त्याला रिटेनिंग वॉल केलेली आहे. गर्डरचं काम वगैरे चालू आहे. पिलर्स कंप्लीट झालेले आहेत. तर त्याच्यावरील जो स्लॅब आहे ज्यावरून वाहने जाणार आहेत तर त्याचं काम चालू आहे टप्प्याटप्प्याने. तर ही कणकवली बाजारपेठ आहे. इकडून उजव्या साईडला जो रस्ता जातो तो आचऱ्याला रस्ता जातो आणि डाव्या साईडला जो रस्ता आहे तो बाजारपेठेत जातो. तर हा कणकवलीचा मुख्य चौक आहे. इथे नेहमीच वाहनांची वर्दळ वगैरे असते. तर या ठिकाणी शक्यतो गाडी वगैरे पार्क करण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो वर्दळीच्या आधीच गाडी पार्क करावी लागेल. तर आता मी इकडून ह्या सर्व्हिस रोडने चाललो. इथे थोडीफार वाहनांची गर्दी आहे. इकडे बघा तुम्ही, ब्रिजचं काम चालू आहे. या ठिकाणी सर्व बॅरिकेड्स वगैरे लावलेले आहेत. साधारण 40% काम पूर्ण झालंय पुलाचं. उरलेलं 60% प्रगतीपथावर आहे. लवकरात लवकर पूर्ण होवो आणि ही ट्रॅफिकची समस्या कायमची निकाला जावं हीच विनंती. 21 पर्यंत काम साधारण व्हायला पाहिजे ह्या रोडचं. इकडे उजव्या बाजूला कणकवलीचा बस स्टँड आहे आणि तेच समोर तुम्हाला रिक्षा वगैरे मिळू शकतात. थोडं ट्रॅफिक आहे, थोडीफार गर्दी आहे वाहनांची पुढे बस जात असल्यामुळे. तर तुम्ही इथे पुढे बघू शकता, हे जे ग्रीन नेट लावलेलं आहे क्रेनच्या पुढे, ह्या ठिकाणीचा जो स्लॅब होता हा काही दिवसापूर्वी कोसळलेला, त्याचं आता रिपेअरिंग काम चालू आहे. हा रस्ता डावीकडे जातोय तो बाजारपेठेत जातो आणि हा समोरील रस्ता सावंतवाडीला चाललाय. नंतर याच्या पुढे 200 मीटर अंतरावर नरडवे दिगवळे जाण्यासाठी रस्ता आहे.
या ठिकाणाहून तुम्ही रेल्वे स्टेशन, नरडवे, दिगवळे या ठिकाणी जाऊ शकता.